पेट्रोल डिझेल गॅस दरवाढ, अपरिहार्य नफेखोरी की लूट. 1991 नंतर नफेखोरी हेच अर्थव्यवस्थेचे सूत्र बनले. देशाच्या प्रत्येक क्षेत्रावर गुंतवणूकदार भांडवलदार यांनी ताबा मिळवला आहे. ही बातमी पहा. साखर बाजारावर मूठभर सटोडियांचे नियंत्रण. ज्यांच्या 7 पिढ्यात कोणाला ऊस उभा लावतात की आडवा लावतात हे माहीत नाही, ते मुंबईच्या शेअर बाजारातील दलाल आज साखरेचे भाव ठरवतात. पेट्रोलियम पदार्थांची बाजारपेठी या गुंतवणूकदारांच्या व रिलायन्स, SR, BP, शेल या बलाढ्य खाजगी कंपन्यांच्या नफेखोरीस बळी पडली आहे. प्रथम पेट्रोलियम पदार्थ कसे बनतात ते पाहू. कच्चं तेल आयात करून त्यावर देशात शुद्धीकरण केलं जातं आणि त्यातून डिझेल, पेट्रोल व गॅस मिळतो. पेट्रोल बनवण्याचा खर्च म्हणजे त्याची उत्पादन किंमत किती? तर कच्च्या तेलाची किंमत अधिक शुद्धीकरण अधिक वाहतूक आणि कमिशन असं मिळून साधारणतः पेट्रोलची किंमत 1 लिटरला 46 रुपये येते. आपण विकत घेतो ते 82 रुपयाला. मग सबसिडीचा प्रश्न येतोच कुठं? सबसिडीचा प्रश्न येतच नाही. उलट या 36 रुपयातून सरकारला कर व कंपन्यांना नफा मिळतो. विचार करा, आज पेनपासून ते गाड्यांपर्यंत सर्वत्र खाजगी कंपन्यांचा व विदेशी कंपन्यांचा सुळसुळाट असताना पेट्रोलियमच्या बाबतीत प्रामुख्यानं भारत पेट्रोलियम व हिंदुस्तान पेट्रोलियम या सरकारी कंपन्याच कशा काय? रिलायन्स, SR, ब्रिटिश पेट्रोलियम, शेल या बलाढ्य खाजगी कंपन्यांना भारतीय बाजारपेठ नकोय काय? हवी, पण त्यांची अट एकच आहे की पेट्रोल, डिझेल, गॅस यांच्या किमती आंतरराष्ट्रीय पातळीवर न्या, जेणेकरून त्यांना आंतरराष्ट्रीय किमतीवर ते विकता येईल आणि गडगंज नफा होईल. या खाजगी कंपन्यांनी 2002 मध्ये त्यांच्या दलाल असणाऱ्या भाजप सरकारशी संगनमत करून पेट्रोलियम पदार्थांची किंमत ठरवण्याचे धोरण म्हणजेच प्राइसिंग मेकॅनिझम बदलले. या नव्या धोरणानुसार पेट्रोलियम पदार्थांची उत्पादन किंमत प्रमाणभूत न मानता आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत प्रमाणभूत मानली जाते. लक्षात घ्या, आपण कच्चं तेल आयात करतो, पेट्रोलियम नाही. आयात तर दूरच, आपण पेट्रोल निर्यात करतो. पण या खाजगी कंपन्यांच्या सोयीसाठी आता पेट्रोल आयात केलंय असं काल्पनिकरित्या मानलं जातं. एवढंच नव्हे तर त्याच्यावर काल्पनिक कर लावून त्याची किंमत ठरवली जाते. समजा ही किंमत 90 रुपये आहे. किंमत 90 रुपये असताना आम्ही ती 82 रुपयाला विकतो, म्हणजेच 8 रुपये आम्हाला कमी मिळतात. 8 रुपये आमची अंडर रिकव्हरी आहे, अशी हकाटी या कंपन्या पिटतात. काय अर्थ आहे काय मुद्द्याला? मग याच नात्याने कांद्याचा व्यापारी कांदा 50 रुपयाला विकतो, पण अमेरिकेत तो 200 रुपये किलोला आहे, म्हणजे त्याला 150 रुपयाची अंडर रिकव्हरी तोटा होतो असं म्हणण्यातला प्रकार झाला ना. तर ही अंडर रिकव्हरी पूर्णतः काल्पनिक आहे. या कंपन्यांना चुकूनही तोटा होत नाही. तोटा काय, गडगंज नफा कमवतात. हिंदुस्तान पेट्रोलियमनं या तिमाहीत तिचा नफा तब्बल 12 पटीनं वाढला आहे. गेलचा नफाही असा दणदणीत आहे आणि ONGCचा नफा सुद्धा 5,000 करोडच्या वर आहे. पण असे असताना सुद्धा भांडवलदार व त्यांच्या ताब्यातील प्रसारमाध्यमही या कंपन्या जबरदस्त तोट्यात आहेत. सबसिडीमुळे अर्थव्यवस्था गाळात चालली, देश बुडत चाललाय, असं एक भयानक विकृत चित्र निर्माण करतात आणि त्याच्या मागे त्यांचा उद्देश एकच असतो, यांच्या किमती आंतरराष्ट्रीय पातळीवर नेणं. ही बातमी पहा.
सरकार पेट्रोलियम पदार्थांची भाववाढ करण्यास उशीर लावतंय म्हणून रेटिंग एजन्सी व गुंतवणूकदार नाराज आहेत. आणि मग या गुंतवणूकदारांना खुश करण्यासाठी काँग्रेसनं गेली 4 वर्षे ही भाववाढ चालवली आहे आणि विरोधी पक्ष असलेला भाजप सुद्धा या गटात सहभागी आहे. त्यामुळंच एक लुटूपुटूची काही निदर्शनं करून त्यांनी पण हा विषय सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी डिझेल आणि सिलेंडरमधली भाववाढ जाहीर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी इकॉनॉमिक टाइम्समधली बातमी अ गुड बिगिनिंग. म्हणजे या डिझेलच्या स्वयंपाक गॅसची जेव्हा भाववाढ होते तेव्हा आमच्या पोटात गोळा येतो, पण हे धंदाणगे मात्र खुश. सिलेंडरची किंमत 1200 रुपये करणे, आधार कार्ड, सबसिडी, डायरेक्ट ट्रान्सफर, हे जे मध्ये काही थोतांड घडलं त्याच्या मागचा उद्देश तोच आहे. पण या साऱ्याचा कळस म्हणजे नैसर्गिक वायू प्रकरणी रिलायन्सने चालवलेला नंगानाच. आंध्र प्रदेश जवळच्या कृष्णा गोदावरी खोऱ्यातील नैसर्गिक वायू काढण्याचं कंत्राट 99 साली भाजप सरकारनं संविधान धाब्यावर बसून रिलायन्सला दिलं आणि आज रिलायन्स या गॅसची आंतरराष्ट्रीय किंमत मागत आहे. मला सांगा, हा गॅस कुणाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? नाही ना. हा गॅस हा या देशाची, येथील जनतेची संपत्ती आहे. मग काय संबंध आहे की रिलायन्सनं तो जनतेलाच आंतरराष्ट्रीय किमतीला विकून अब्जावधी रुपयाचा नफा कमवायचा? ह्याला काय अर्थच नाही ना. हा दिवसा ढवळ्या टाकलेला दरोडा आहे. पण काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष आज अंबानीच्या खिशात असल्यानं हे सहज शक्य झालेलं आहे. $1 कमी नैसर्गिक वायू काढण्याचा खर्च असताना आज रिलायन्सला 8.4 म्हणजेच 8 पट किंमत मिळण्याचा करार झालेला आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून पंतप्रधान पदासाठी तयार झालेले भाजपचे बोलघेवडे नरेंद्र मोदी या प्रश्नावर गप्प का? ही शांतता आहे का आपल्याला पोचणाऱ्या धन्याविषयीची इमानदारी? हे मोदी यांनी स्पष्ट केले पाहिजेत. खोटं वाटतंय? ही बातमी पहा. 2011 मध्ये महालेखापालांनी जो अहवाल दिला होता त्यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरकारी तिजोरीवर डाका टाकून रिलायन्स अवाढव्य व अब्जावधी रुपयांचा नफा कमवत आहे. बर, हेही खरं वाटत नाही? हे पहा सूर्या सेठी यांचा लेख. सूर्या सेठी हे नियोजन आयोगाचे ऊर्जा व वीज या विषयावरचे माजी प्रमुख सल्लागार, म्हणजे या क्षेत्रातील बाप माणूस. सूर्या सेठी यांनी या पत्रात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की रिलायन्सला 8 पट किंमत देण्यासाठी जो फॉर्म्युला वापरण्यात आला हा फॉर्म्युला जगभरात कुठंही वापरत नाहीत. म्हणजे केवळ रिलायन्सला फायदा व्हावा यासाठी हा फॉर्म्युला काढण्यात आलेला आहे. ही लूट एवढी जबरदस्त आणि धक्कादायक आहे की म्हणजे आपल्याला पटायलाही अवघड जातं. पण त्यासाठी आपण पुढची बातमी पाहूया. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, होय आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी हे काय म्हणतायत. 7 मे 2010 साली रिलायन्स बाबतच्या निकालात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, खाजगीकरणाच्या धोरणांमुळे बहुसंख्यकांना वंचित ठेवत काही मूठभर धनदांडगे अमाप नफा ओरबडत आहेत. जगभरात भांडवलशाहीची विविध शोषक रूपं पेट्रोलियम सारख्या उत्खनन उद्योगांच्या माध्यमातून नैसर्गिक साधन संपत्तीची लूट करत आहेत आणि यानेही त्यांची समाधान होत नाही. त्यांची भूक वाढतच आहे. खरं आहे, आज यांची भूक वाढत चालली आहे. पेट्रोल, डिझेल, सिलेंडर यांची भाववाढ चालूच राहणार आहे जर आपण त्याला प्रतिबंध केला नाही तर. हे ऐकणाऱ्या माझ्या भारतीय बंधूंनो आणि भगिनींनो, मुद्दा केवळ महागाईचा नाही, मुद्दा आहे देशातील 1,20,00,000,000 जनतेची लुबाडणूक व फसवणूक होत असल्याचा. या साऱ्या व्यवहारातून अंबानींना पुढच्या 5 वर्षात 81,000 करोडचा नफा होणार आहे. पण या देशातील जनतेचं काय? नैसर्गिक वायूचा खतांच्यासाठी, वीज निर्मितीसाठी वापर केला जातो. या दरवाढीमुळं युरियाच्या किमतीत प्रति मेट्रिक टन 6,000 रुपयांची वाढ होणार आहे. विजेचे दर सुद्धा वाढणार आहे. मला सांगा, मग शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय काय पर्याय राहणार?
या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व बातम्या, सूर्यासाठी यांची मुलाखत हे सर्व इंटरनेटवर उपलब्ध आहे. तुम्ही जरूर वाचा आणि समजून घ्या. परंतु हे समजल्यानंतर शांत राहणं, शांत बसणं हा देशाशी केलेला द्रोह ठरेल. Hello and welcome to NewsClick. Today we have with us Dr. Surya Sethi, a well-known energy expert who's been principal advisor on energy to the Planning Commission in the past. The first thing that you must understand, which is not clear at all, at least to the general public, is that under-recovery is not a loss. So if you look at this, the oil companies which are making so-called under-recoveries were still making profits because they've all shown profits on the balance sheet. Not only are they making profits, but even the under-recoveries, they themselves are paying themselves. Coming back to the other issue, the government claims that subsidies in the oil sector are high, that's why they're forced to raise prices. But Indian diesel prices at the pump are higher than the US diesel and petrol prices. How do we explain this so-called subsidy? See, there is no subsidy on Indian energy. I mean, if anybody tells you that the Indian energy sector is subsidized, they're not telling you the truth. So, to say that there is a heavy subsidy and that is causing a fiscal issue is simply not correct. The energy sector is still a net contributor to your fiscal revenues rather than a drain on the fiscal revenue. A subsidy should be a drain on your fiscal revenue. Here there is no net subsidy. At least that is evenly applied. Today that is not being applied to, say, a private sector entrepreneur who has no under recoveries to pay for. He gets the international price for his crude more than the international price for his gas, and he's very happy. Whereas the public sector bears the burden for that. Public sector is still, again, I want to emphasize, still doesn't lose money. But the fact of the matter is that despite this kind of rigmarole of taxes and subsidies at the same time, the net result is that our prices for energy today are the highest in the world. Nobody in the world pays more for energy than Indians. Either electricity or hydrocarbon. Either. Any form of energy, we are paying among the highest prices in the world for any form of commercial energy, I should say. Back to the issue I had raised, that the private owners, basically the refinery companies and so on, are actually getting the benefit of the major part of the subsidies in the way that it's now being structured. Would you If I was a private entrepreneur and I struck oil, for example, I would get the import parity price. If oil was trading at $60 a barrel, I would get $60 a barrel if I sold it domestically. If I exported it, I would get whatever the international trade parity price for that quality of crude is. But my public sector doesn't get that because they have to pay for these notional under recoveries, which is again because the import parity price of that same crude of oil is $65. But he has to pay some of the under recovery, so he actually nets $57. पण याच वेळेस केजरीवालांप्रमाणे याच्यावर फक्त उथळ आणि वरवरची टीका करून भागणार नाही, तर याचं उत्तर काय आहे हे आपल्याला ठामपणे सांगावं लागेल. आणि याचं उत्तर आहे पेट्रोलियम कंपन्यांचे राष्ट्रीयकरण करणे. खाजगी कंपन्यांची नफेखोरी जेव्हा देशहिताच्या आड येते तेव्हा हे पाऊल उचलावंच लागतं. 1969 साली पण बँकांचे राष्ट्रीयकरण करून या बँका गावोगावी पोहोचवण्यात आल्या, शेतकऱ्यांपर्यंत कर्ज पुरवठा करण्यात आला. प्रत्यक्ष पेट्रोलियमच्या बाबतीत सुद्धा 1976 मध्ये तेव्हा तर 3 परदेशी कंपन्या एसो, शेल आणि कॅल्टेक्स या 3 परदेशी कंपन्या ताब्यात घेऊन सरकारनं त्यांचं राष्ट्रीयकरण केलं. आज ही वेळ आली आहे. पेट्रोलियम पदार्थांच्या बाबतीत खाजगी कंपन्यांची चाललेली नफेखोरी थांबवण्यासाठी रिलायन्स, एसआर या कंपन्या ताब्यात घेऊन त्यांचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजेत. भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान पेट्रोलियम व इतर सरकारी कंपन्यांच्यातील निर्गुंतवणूक पूर्णपणे रद्द करून त्यांचे संपूर्ण पुनर्राष्ट्रीयकरण केले पाहिजेत, ही आपली मागणी आहे. यासाठी आम्ही सुरू केलेल्या ऑनलाईन पिटिशनवर सही करून व या चळवळीत सहभागी होऊन आपण या सत्ताधाऱ्यांना व धनदांडग्यांना इशारा दिला पाहिजेत की देशाचे हित म्हणजे मूठभर धनदांडग्यांचे हित नव्हे, तर येथील सर्वसामान्यांचे हित आहे.